नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काजूची भाजी ह्या चॅनलवरती बनवणार आहोत. चला तर मग काजूची भाजी बनवायला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी आम्ही साहित्य घेतलेले दाखवतो. आता मगाशी जे सोलून घेतलेले काजू होते ना, ते 1 वाटी काजू या ठिकाणी ओले काजू सोलून घेतलेले आहेत, म्हणजे चांगले स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. 1 बटाटा या ठिकाणी कापून घेतला आहे, त्याची सालं काढलेली नाही आहे. थोडासा कांदा फोडणी घालण्यासाठी, कढीपत्ता, मसाल्याच्या डब्यातील मसाले, वाटण हे मिक्सरला लावून यामध्ये ठेवलं आहे मिक्सरच्या भांड्यात. चला तर मग आपण आता भाजी बनवायला सुरुवात करूया. काजूची भाजी त्यासाठी गॅसवरती आम्ही 1 टोप ठेवला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. थोडंसं राई आणि जिरं याची फोडणी घालूया. राई जिरं 1 चमचा टाकल्यानंतर टोपावरती झाकण ठेवायचं आणि मग त्याच्यामध्ये वाटीतला थोडासा कांदा टाकायचा आणि मग कढीपत्त्याची पानं पण टाकायची आणि मग थोड्या वेळाने झाकण काढून ते फोडणी ढवळायची. फोडणीचं मिश्रण तर झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी धणा पावडर 1 चमचा, साधारणतः 1 चमचा मालवणी मसाला. आपल्याला पाहिजे असेल तर थोडासा अजून टाकू शकतो. आणि छान प्रकारे या कांद्यामध्ये आपण हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी काजू टाकायचे आणि छान असं ढवळून घ्यायचं. बटाटी आपण घेतली होती ना, ती सुद्धा बटाटी आपण यामध्ये टाकायची आणि भाजी परतून झाली आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. 1 पेला पाणी टाकायचं. पाणी टाकून झाल्यानंतर याला थोडीशी उकळी आली की आपण मग याच्यावर झाकण ठेवूया. थोडी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटासाठी हे झाकण आपण या ठिकाणी ठेवलं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे झाकण बाहेर काढूया, बाजूला करूया. आपण पाहू शकता आपली भाजी ऑलमोस्ट मस्त प्रकारे शिजली आहे. सुगंध सुद्धा खूप छान येत आहे. आता यामध्ये आपण जे वाटप केलं होतं ते वाटप यामध्ये टाकायचं. मिक्सरच्या भांड्यात पुन्हा पाणी टाकून ते वाटपाचं पाणी या टोपामध्ये ओतायचं आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे ढवळून घ्यायचं. छान अशी वाटप घालून बनवलेली काजूची भाजी अशा प्रकारे आम्ही बनवली. आता आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे यामध्ये. आता या भाजीला उकळी आल्यानंतर याच्यावरती आपण पुन्हा झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत झाकण ठेवून. आपण आता हे झाकण काढूया. बघा, छान अशी उकळी आलेली आहे आपल्या काजूच्या भाजीला आणि त्याचं सार म्हणजे वाटण घालून बनवलेली ही काजूची भाजी एकदम मस्त अशी झालेली आहे. छान अशी उकळी सुद्धा आलेली आहे. आता आपण ही बशीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आम्ही ओल्या काजूंची भाजी बनवली. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि कशी झाली याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.